नांदेडच्या हिमायतनगर शहर परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस, शेती पिकांचं मोठं नुकसान, नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून जालना, परभणी तसंच हिंगोली जिल्ह्याला येलो अलर्ट जारी, ढगाळ वातावरणाचा फळबागांना फटका बसण्याची शक्यता. उद्धव ठाकरे 12 फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर, गंगापूर वैजापूर कन्नडमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 19वं राज्यस्तरीय तलाठी अधिवेशन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते उद्घाटन. लोकसभेसाठी पैलवान तयार, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचं खासदार ओमराजे निंबाळकर यांना खुलं आव्हान. परभणीच्या सोनपेठमध्ये मराठा आरक्षणासाठी 25 वर्षीय युवकाची गळफास घेत आत्महत्या, काल सेलूतील तरुणानं आत्महत्या केल्यानंतर आज पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकाची आत्महत्या. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.